नमस्कार मित्रांनो, एनके ऑनलाईन क्लासमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, ऑक्टोबर 2021 मध्ये झालेल्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेचा विचार करून आपण 2022 मध्ये होणारी जी बोर्डाची परीक्षा आहे तिची तयारी कशी करायची, कशा पद्धतीने अभ्यास करायचा आणि कोणत्या प्रश्नांचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा या विषयीची माहिती समजून घेतोय। पाठीमागच्या काही दिवसांपासून आपण प्रकरण नुसार कोणते घटक अभ्यासायचे याची माहिती पाहिली होती। आता जे आपण ही जी नेक्स्ट सिरीज सुरू केलेली आहे त्यामध्ये कोणत्या प्रश्नात कोणत्या प्रकरणांचा अभ्यास करायचा, त्यामधले कोणते प्रश्न करायचे या विषयीची माहिती समजून घेते। म्हणजे आता प्रश्न विचारात घ्यायचा आणि त्याच्यात कोणती प्रकरणे विचारली गेली त्यानुसार प्रश्न अभ्यासायचे, जेणेकरून आपल्याला एक अभ्यासाची रूपरेषा ठरवता येते, अभ्यास थोडासा कमी करता येतो। या दृष्टीने आपण ही सिरीज सुरू केलेली आहे। ज्या विद्यार्थ्यांना ही गोष्ट समजली त्याने हीच गोष्ट इतर विषयांमध्ये देखील अप्लाय करायची आहे आणि त्या विषयांमधले देखील अभ्यास अशाच पद्धतीने केला तरी तुमचे चांगल्या पद्धतीने अभ्यास होऊन बोर्डाच्या परीक्षेला तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात। मित्रांनो, चला आज आपण प्रश्न अभ्यासाला घेतलेला आहे। प्रश्न क्रमांक 2ब, खालील संज्ञांमधील फरक स्पष्ट करा। फरकांचा प्रश्न घेतलेला आहे। मित्रांनो, फरक कोणते अभ्यासायचे आहेत हे ह्या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे। कोणत्या प्रकरणांवरती फरक विचारले जातात हे जर आपल्याला समजलं तर नक्की आपण त्या प्रकरणातले सर्व फरक अभ्यासून जावं आणि त्याच्यातले विचारले गेलेले प्रश्न बोर्डाला चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करू। तसं पाहिलं तर आपल्याकडे 10 प्रकरणं आहेत। फरक आपल्याला बोर्डाला 10 विचारले जात नाही, त्यामुळे 10 प्रकरणांवरती फरक येणार नाही। मग आपण एक्स्ट्रा 5 प्रकरणांचे फरक अभ्यासत बसतो आणि त्याचा अभ्यास आपण जर इतर वेळ त्या अभ्यासाचा इतर प्रश्नांसाठी दिला असता तर त्या प्रश्नांमधले चांगले गुण मिळाले असते। पण हे आपल्याला समजतच नाही की नक्की कोणत्या प्रकरणावरती फरक येतील, तर याचाही अंदाज घेता यावा म्हणून आपण या पद्धतीचा अभ्यास या ठिकाणी करत आहोत। पहा, फरकांचा प्रश्न जो आहे तो आपल्याला माहिती आहे। 3 फरक आपल्याला सोडवायचे, 2 मार्काचा फरक आहे, एकूण गुण यासाठी आहेत 6 मार्काचा प्रश्न आहे। 6 मार्कासाठी आता आपण 3च प्रश्न आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, कारण 3च सोडवायचे आहेत ना, म्हणून 3च फरक आपल्याला जर ओळखता आले अख्ख्या प्रकरणांमधले की कोणत्या प्रकरणावरती येणार आहेत तर आपलं काम खूप सोपं होणार आहे। यासाठी आपण पाहूयात ऑक्टोबर 2021च्या परीक्षेमध्ये कोणत्या प्रकरणांवरती विचारले होते हे जर आपण समजून घेतलं तर 2022 मध्ये कोणत्या प्रकरणांचा अभ्यास करायचा हेही आपल्याला समजेल आणि त्यामुळे आपल्याला थोडंसं बोर्डाच्या परीक्षेचा अंदाज घेता येईल। आता हा अंदाजच घेण्यासाठी आपल्याला या परीक्षेत विचारलेले फरक पाहावे लागतील। पाहूयात, पहिला फरक ह्या प्रश्नामध्ये विचारलेला होता रूप उपयोगिता आणि ज्ञान उपयोगिता। रूप उपयोगिता आणि ज्ञान उपयोगिता या संदर्भातला फरक विचारलेला होता। तर हा फरक कसा स्पष्ट करायचा आहे, ऑलरेडी आपण याची सगळी माहिती अभ्यासलेली आहे। आपण सगळे प्रकरणांमधले डिटेल अभ्यास केलेला आहे, स्वाध्यायांचे व्हिडिओ बनवलेले आहेत। प्रश्नपत्रिका ऑक्टोबर 2021 मध्ये झाली, त्याची संपूर्ण उत्तरं मी दिलेली आहेत, तिथेही तुम्हाला याचं उत्तर पाहायला मिळेल। प्रश्नपत्रिका कशी सोडवायची हे त्या ठिकाणी मी सांगितलेलं आहे। आणखी एक आपल्याला व्हिडिओ याच्या संदर्भात पाहायचा आहे की आम्ही प्रश्नपत्रिका कशी चेक करतो, कुठं तुम्ही काय लिहिल्यावरती मार्क दिले जातात हे देखील समजून घेणं एक महत्त्वाचा पार्ट आहे। ज्या विद्यार्थ्यांना अबोव 90 मार्क मिळवायचे आहेत, 90 पेक्षा जास्त, त्या विद्यार्थ्यांना तर कुठं मार्क दिले जातात हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे। त्यांना जर समजलं की मार्क कुठं दिले जातात तर त्या गोष्टी तुमच्या पेपरमध्ये लिहिल्या जातील। पण तुम्हाला माहितीच नसतं कशाला मार्क आहे तर तुम्ही ती गोष्ट लिहायचंच विसरून जातात आणि त्यामुळे मार्क कमी पडतात। विषय खूप सोपा आहे, लिहितात पण मुलं खूप, परंतु मार्क कमी पडतात। याचं कारण तुम्हाला काय लिहायचं हे समजत नाही। त्यासाठी एक आपण सेपरेट व्हिडिओ बनवूयाच। चला पाहूयात, ह्या रूप उपयोगिता ज्ञान उपयोगिता हा जो प्रश्न विचारला होता हा कोणत्या प्रकरणावरती विचारला होता, प्रकरण क्रमांक 2 वरती। त्यानंतर प्रकरण नेक्स्ट दुसरा जो प्रश्न होता तो होता पूर्ण स्पर्धा आणि मक्तेदारीयुक्त स्पर्धेचा प्रश्न। हा एक फरक दुसऱ्या नंबरला विचारला होता। हे दोन्ही फरकांचा जर विचार केला तर पहिला फरक विचारला होता प्रकरण क्रमांक 2 वरती आणि हा दुसरा प्रश्न जो आहे तो विचारला होता प्रकरण क्रमांक 5 वरती। म्हणजे आता तुम्हाला फरक बोर्डाने दुसऱ्या आणि 5व्या प्रकरणावरती विचारला होता, तर आता तुम्ही जी परीक्षा येणार आहे त्या परीक्षेमध्ये ह्या प्रकरणातले फरक करून जाणं गरजेचं आहे। याच्या व्यतिरिक्त दुसरे करायचे, पण सगळ्यात आधी तुम्हाला ह्या प्रकरणांवरती जास्त भर द्यायचा आहे आणि नंतर उरलेल्या प्रकरणांचा अभ्यास करायचा।
याचा अर्थ असा नाही की मी सांगितले तुम्हाला की चला दुसऱ्या प्रकरणातलेच फरक येणार आहे, दुसऱ्या प्रकरणाशिवाय इतर प्रकरण करायची नाहीत, असं नाही. तुम्हाला तर सगळं पुस्तकच करायचं होतं ना अभ्यास, पण त्याच्यातल्याही इम्पॉर्टंट काय हे मी सांगतोय. त्याच्यातलंही महत्त्वाचं काय, पहिले कोणते करायचे हे तर तुम्हाला याच्यातून समजेल. नंतर उरलेलेही तुम्ही अभ्यास करून जा. ज्याला 90+ मिळवायचे त्यांना तर उरलेलेही करून जायचेच आहेत. पण जे विद्यार्थी पास होण्यासाठी ज्यांना प्रॉब्लेम आहेत, ते सगळे फरक करू शकत नाहीत. त्यांच्यासाठी आपण कमीत कमी ह्या प्रकरणांमधले तरी त्यांनी करून गेलं पाहिजे. अशा पद्धतीचा व्ह्यू मी ह्या ठिकाणी सांगतोय तुम्हाला. नेक्स्ट पाहूया प्रश्न तिसरा जो होता फरकांचा, तो होता आंशिक समतोल आणि सर्वसाधारण समतोल. हा जो फरक आहे तो फरक आणि चौथा फरक जो आहे तो या ठिकाणी पहा, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर. प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर हा देखील एक फरक विचारलेला होता. पहिला जो फरक आहे या ठिकाणी आंशिक समतोल सर्वसाधारण समतोल हा विचारलेला होता प्रकरण क्रमांक 1 या प्रकरणावरती, आणि चौथा प्रश्न जो होता तो विचारला होता प्रकरण क्रमांक 8 वरती. म्हणजे तुम्हाला प्रकरण क्रमांक 1 वरचे फरक करून जायचे, प्रकरण क्रमांक 8 मध्ये असलेले फरकांचा अभ्यास करून जायचा. इथे विचारलेले जे होते आता ते येणार नाहीत, त्याच्या व्यतिरिक्त इतर येणार आहेत. म्हणजे काही फरक तर तुमचे करण्याचे वाचलेले आहेत, त्याच्यावरती इतर ठिकाणी प्रश्न येऊ शकतो, म्हणून त्याचा अभ्यासही असला पाहिजे, परंतु फरकांमध्ये येणार नाही हे नक्की. शेवटचा प्रश्न जो होता 5वा तो होता संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अलवचिक मागणी. मागणीवरती आधारित असलेला प्रश्न, लवचिकतेच्या प्रकरणावरती असलेला प्रश्न, मागणीची लवचिकता प्रकरण क्रमांक 3ब आहे, म्हणून 3ब वरती एक प्रश्न विचारण्यात आलेला. याचा अर्थ मित्रांनो या प्रकरणावरती देखील एक फरक तुम्हाला अभ्यासून जायचा आहे, तर तुम्हाला या प्रकरणातले फरक शोधावे लागतील. किती फरक आहेत, कोणते फरक आहेत, हा सोडून इतर कोणते फरक तयार होतात त्या फरकांचा अभ्यास तुमचा असला पाहिजे. चला मित्रांनो, हे जे प्रश्न पाहिलेत ना ते नक्की कोणत्या प्रकरणावरती आले होते त्याचा एक दृष्टिक्षेपात विचार करूयात, म्हणजे तुम्हाला अभ्यास करायला सोपं जाईल. पहिला प्रश्न फरकांचा विचारलेला होता प्रकरण क्रमांक 2 या प्रकरणावरती आधारित. दुसरा फरक जो विचारलेला होता तो होता प्रकरण क्रमांक 5 वरती. तिसरा जो फरक होता तो तिसरा फरक प्रकरण क्रमांक 1 वरती विचारलेला होता. चौथा फरक प्रकरण क्रमांक 8 वरती विचारलेला होता, आणि 5वा जो शेवटचा फरक होता तो विचारलेला होता प्रकरण क्रमांक 3ब वरती. मित्रांनो, असे 5 फरक ह्या प्रकरणांवरती विचारलेले होते, म्हणूनच तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेसाठी ह्या प्रकरणातल्या फरकांवरती जास्त लक्ष द्यायचं आहे, याच्यातले फरक अभ्यासायचे आहे. आणि नंतर हे सगळे फरक तुमचे एकदा पाठ झाले की तुम्हाला दुसऱ्या प्रकरणांमध्ये असलेले काही इम्पॉर्टंट फरक जे आहेत त्याचाही विचार करायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर नक्की तुम्हाला कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त अभ्यास होईल आणि इम्पॉर्टंट प्रकरणांचा अभ्यास होईल, इम्पॉर्टंट प्रश्नांचा अभ्यास होईल, आणि त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेत पाहायला मिळेल. मित्रांनो, अशा पद्धतीने अभ्यास करण्याच्या मेथड शोधायच्या आणि त्यानुसार अभ्यास करायचा. ही मेथड जर तुम्हाला चांगली वाटली असेल तर याचा अप्लाय तुम्ही इतर विषयांसाठी देखील करू शकता. त्याही प्रश्नांचा अशा पद्धतीने अभ्यास तुम्हाला करता येईल. यासाठी बोर्डाने विचारलेल्या ज्या प्रश्न आहेत, बोर्डाच्या प्रश्नपत्रिका आहेत, त्यांचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून मी ऑक्टोबरमध्ये झालेली जी परीक्षा होती त्याचा विचार केला आणि त्या परीक्षेतल्या प्रश्नांची माहिती विचारात घेऊन तुम्हाला हे सगळे माहिती या ठिकाणी देत आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि इतर विद्यार्थ्यांनाही हे व्हिडिओ शेअर करा. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अजून माहीत नाही आहेत की आपण अशा पद्धतीचे इम्पॉर्टंट क्वेश्चन देत आहोत किंवा सांगत आहोत. त्यांच्यापर्यंत देखील ही माहिती जास्तीत जास्त पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही बोर्ड परीक्षेचा फायदा होणार आहे. मित्रांनो, ऑक्टोबर 2021 मध्ये झालेली जी प्रश्नपत्रिका आहे त्याच्यावरती आपण डिटेलमध्ये उत्तरांचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. वेबसाईटवरती देखील त्याची उत्तरे आपण अपलोड केलेली आहेत. वेबसाईटची लिंक तुम्हाला दिलेली आहे. टेलिग्रामवरती मी क्वेश्चन पेपर देखील सेंड केलेली आहेत. ही क्वेश्चन पेपर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. बरेचसे विद्यार्थी वेगवेगळे कमेंट करतात ना, त्याच्यावरून मला असे प्रश्न पडतात आणि त्याची उत्तरं ह्या व्हिडिओमध्येच अशा पद्धतीने द्यावी लागतात. बरेचसे विद्यार्थी म्हणतात की बोर्डाच्या परीक्षा आतापर्यंत झालेल्या नाही, तुम्ही कुठल्या प्रश्नाचा माहिती देताय, कुठल्या प्रश्नपत्रिकेवरून हे सगळं सांगतायत, काहीतरी चुकीची माहिती देतात, असंही बरेचशा विद्यार्थ्यांना वाटतं. परंतु मित्रांनो, त्यासाठी मी टेलिग्रामवरती तुम्हाला ऑक्टोबरची प्रश्नपत्रिका सेंड केलेली होती. ती प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी आहे. त्या प्रश्नपत्रिका आणि हे सांगितलेले प्रश्न त्याच प्रश्नपत्रिकेतले आहेत का
हे अशाच पद्धतीचे प्रश्न आहेत का, हेच प्रकरण आहेत का, हे तुम्हीही डिटेलमध्ये अभ्यासा आणि एकदा का तुमचा विश्वास बसला की मग तुम्ही मी सांगितलेल्या इतर व्हिडिओच्या आधारे देखील अभ्यास करू शकता, म्हणजे कुठलं कन्फ्युजन नाही. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ ह्या ठिकाणी आपण थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. इतर राहिलेल्या प्रश्नांमधल्या कोणत्या प्रकरणांचा अभ्यास करायचा आहे त्याविषयीच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.